संसारी आणि शांतीताच्या इष्टा संसारी सर्वेस पुरा देवा सुरकीच्या राया सुरपुतविदार देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका दिन वाजता तुझ्या दुर्वैभवापासून आम्ही तुका वाकांता महिमा देवा कुंसोर्गी महिमा देवा कुंसोर्गी सुनुया Jesu Krista Bapaच्या एकल्याच पुत्रा सोमया देवा देवाचे शिरी तू संसाराची पाप काढताय आमची काकूद तू बापाच्या उजव्यात बसलाय आमची मागणी ऐकून घे